आणि यानंतर एक महत्वाची बातमी सविस्तरपणे पाहूया. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांना 3 महिन्यांची मुदतवाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. खरं तर नितीन करीर हे रविवारी म्हणजे 31 मार्चला निवृत्त होत आहेत. त्यांच्या जागी नवीन मुख्य सचिवाच्या नियुक्तीसाठी राज्य सरकारनं 3 नावं निवडणूक आयोगाकडे पाठवलेली होती. मात्र विविध कारणांमुळे ही 3ही नावं आयोगानं सध्या नाकारल्याचं कळत आहे. सुजाता सौनिक यांचे पती माजी मुख्य सचिव आणि सध्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे सल्लागार आहेत. तर इकबाल सिंग चहल हे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव आहेत आणि राजेश कुमार यांचे नातेवाईक भाजपचे उमेदवार आहेत. त्यामुळे ही 3ही नावं नाकारली गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे नितीन करीर यांना मुदतवाढ देण्यासंदर्भातल्या निर्णयावर उद्यापर्यंत शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.